नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे मुख्य खबरो. नौकादळ योजने स्थानिकाक उद्योग दिवसाटेर संक्रुबाग गेट बंद करून आंदोलन. कारवारात केंद्र सरकाराले खूपशे योजना प्रकल्प आसात. कैगा प्रोजेक्ट, सीबर्ड प्रकल्प, कोंकण रेल्वे असे अनेक प्रकल्प असून या प्रकल्पाक जी जमीन दिला त्या स्थानिकाक प्रकल्पा वेळार अमुक तितले टक्के नोकरी जमीन गेल्या कुटुंबात दितले असे सांगून सरकारान जमीन घेवची आणि प्रकल्प जातारेत मोजक्याच जणांना नोकरी दिल्याश करची आणि बाकी सगळे भायर राज्यांतल्यान भरती करून घेवचे हे सगळ्या प्रकल्पात घडला. कारवार चेंड्याच्या नौकादळात स्थानिकाक उद्योग अवकाश दिला म्हण स्थानिकाक पहिले प्राधान्य दिवू जाय म्हण सीबर्ड टायगर्स संघटनेमार्फत संक्रुबागचे सीबर्ड गेट बंद करून उग्र आंदोलन केले. सीबर्ड योजनेत जमीन वंचित जाल्ल्याक उद्योग दिवचे सोडून बिहार, राजस्थान, उत्तर प्रदेश या राज्यातल्या उद्योग दिला. ज्या वेळार नौकादळाचे भूमिपूजन जावन शिलान्यास जाल्लो तेन्ना माननीय राजीव गांधी हेमी स्थानिकाक उद्योग दिवचो भरवसो दिल्लो जाल्यार अजूनही उद्योग दिलो असो तेमी आक्रोश व्यक्त केलो. थोड्या कोणाक नोकरी दिल्या तर थोड्या कोणाक वाहन चालक म्हण काम दिला. तेमकांच्यान गरजेपेक्षा जास्त काम करून घेतात. भत्तो पीएफ दिवची ना म्हण आरोप करून प्रोजेक्ट मॅनेजर सिंथल कुमार हेमगेली शवयात्रा कांड प्रतिकृती दहन केली. कारण तेमी कारवार प्रदेशाबद्दल आणि कारवारच्या लोकांबद्दल खूप अपमानकारक असे भाष्य केले. अखेर संक्रुबागच्या 6 किलोमीटर पदयात्रा कांड कारवार जिल्हाधिकारी कार्यालयाकडे येऊन जिल्हाधिकारी श्री प्रभुलिंग कवळीकट्टी हेमका अर्ज दिला. या आंदोलनाक खूपशा संघटनेने सहकार दिले. या वेळार अरुण हरकडे, शब्बीर शेख, सुधाकर नायक, समाजसेवक रघु नायक, छत्रपती शिवाजी संघटना अध्यक्ष जनार्दन गांवकर, रिक्षा युनियन अनुर कोचरेकर असे शेकड्यांशी लोक उपस्थित आशिल्ले. आमगेले कारवारात घरान घर शिकिले भुरगे आसात. कोण BA जाला, कोण BSc जाला, कोण BE जाला, कोण डिप्लोमा जाला. पण तेमगेला आज परिस्थिती अशी आसा की म्हणल्यार तेमी आज शिकून घेवन भायर वचचे पडला आणि आमच्या कारवारात कितलेशे गांव खाली जावन आसात कित्याक हांगा नोकरी ना. आणि अशेंच तर मुखार उरला आमच्या कारवारचे जे ओरिजिनल लोक आसा पळय खाली जावन आमच्या कारवार हे आमगेले म्हणीर हे कारवार म्हणीर हे अस्तित्व होऊन जातले. आणि त्यासाठी आज आम्ही हे होराट करचे अवश्य आसा. इतलेच न्ही, आता पळया सीबर्डा भितर आमगे कारवारचे इतले शिकिल्ले लोक आसात. आम्ही तांकां नोकरी दी म्हणटा, तुम्ही नोकरी घ्या म्हणटात. कसली नोकरी? कुली काम, लेबर ते काम आमगेले आमच्या घरात आमच्या कारवारची भुरगीं शिकिल्ली आसात. तेमच्या शिक्षणाचे तेमगे योग्यते प्रमाण तेमकां नोकरी दिवंक जाय. इतलेच न्ही, तेमकां ती नोकरी दिवन ते नोकरी दिला काय दिना म्हणून पळोवच्याक आमगेले जिल्हाधिकाऱ्याच्यान एक कोऑर्डिनेटर नेमुका आणि आमगे लोकल पेपराचेर अमुक कितले जागे रिजर्व दवरून घेवन लोकल पेपराचेर एडवर्टायज दिवका. आता सीबर्डा भितर कितें चलना म्हणजे आमकां कोणाक कारवार लोकांक कळूंक तयार ना. त्यासाठी DC ऑफिसाच्यान एक कोऑर्डिनेटर नेमून आणि आमच्या कारवार लोकांक अवकाश मेळचो ही व्यवस्था करून दिवंक जाय. ना जाल्यार आमी हेजे मुखार उग्र होराट करून कारवार बंद सुद्दां करूं शकतले हे हांव सांगूंक इच्छिता. धन्यवाद. ನಾಲಾಯಕ್ ಶೀತಲ್ ಕುಮಾರಿಗೆ ಕಾರವಾರಿಗೆ ಹುಚ್ಚರು ಅಂತ ಹೇಳೋದಲ್ಲ. ಶೀತಲ್ ಕುಮಾರಿಗೆ ಕಾರವಾರ ವರಿಷ್ಠ ಜನರು ಅಂತ ಹೇಳಿದ ಶೀತಲ್ ಕುಮಾರಿಗೆ ತೊಲಗಲಿ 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 ಬೇಕೇ ಬೇಕು. जगलपेठ हिंगा गुरुवारा सकाळी संशयास्पद बिबटो मृतावस्थेत मिळालो. जोयडा भडकीच्या रान वाठारात हात पाय कापून नर वगाची मेली कूड मिळेली घटना नवीन असतानाच जगलपेठ हिंगा गुरुवारा सकाळी संशयास्पद बिबटो मृतावस्थेत मिळालो. हाका लागून हिंगा खळबळ माजिली असून शवचिकित्सा झाल्यानंतर बिबट्याच्या मृत्यूचे कारण स्पष्ट जातले. जगलपेठ हांगच्या रानखात्याच्या कार्यालयापासून सुमार 200 मीटर अंतराचेर जगलपेठ ते दांडेली या बायपास रस्त्या कुशीच्या रानात बिबटो मेळ्ळो. राती वेळार वाहन अपघातात बिबट्याक मरण आयले असो प्राथमिक अदमात आसा. काही कडेन बिबट्याक जखम जाल्ली दिसली तरी पोस्टमार्टम अहवाल आयल्यानंतर मरणाचे कारण स्पष्ट जातले. गुरुवारा सकाळी माकड किरकिर करूंक लागल्यानंतर रान खात्याच्या अधिकाऱ्यान
आणि स्थानिक लोकांनी वाठाराची तपासणी केली. त्यांना रस्त्यापासून सुमार 300 मीटर अंतराचेर रानात बिबटो संशयास्पद पडून आशिल्लो मेळ्ळो. तपासणी केले वेळार ताका मरण आयिल्ल्याचे दिसून आयले. नंतर दगलपेट रान वाठाराचे रान अधिकारी चंद्रकांत के हेमी तपासणी केली. नंतर पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप हेमी बिबट्याच्या मेल्ल्या कुडीची शवचिकित्सा केली. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. अस्नोटी श्री कटिंद्र देवालो 11वे वर्धापन दीस 23 डिसेंबराक कारवार. कारवारच्या अस्नोटी सावंतवाडा हिंगा श्री कटिंद्र देवालो 11वा वर्धापन दीस शुक्रवार 23 डिसेंबराक आसून श्री कटिंद्र देव आणि श्री मालासती देवील्या या वर्धापन उत्सवाची सावंतवाड्यार जोरदार तयारी चल्ला. देवस्थानाच्या आवारात विद्युत रोषणाईन सुशोभित केला. 23 डिसेंबराक सकाळच्यान धार्मिक कार्यक्रम आसून 12 वाजताना श्रीची पूजा, 1 ते 3 पर्यंत अन्नसंतर्पण आणि रात्रीन श्री कटिंद्र नाट्य मंडळ सावंतवाडा हेमी सादर करतले. मोहन कदम अस्नोटी हेणी बरयिल्ले मराठी नाटक जय विजय या नाटकाचो कार्यक्रम जातलो. या सगळे कार्यक्रमाक भक्तांक हाजर रावन या कार्यक्रमाक शोभा हाडचे अशें श्री कटिंद्र कमिटी सावंतवाडा हेमी कळयला. होन्नावरात दुकानाची खिडकी मोडून चोरी कारवार. कारवार तालुक्याच्या होन्नावर हळदीपूर चिप्पीहक्कल ग्रामात कोल्ड ड्रिंक स्टोराची खिडकी मोडून चोरी केली घटना घडली. चंद्रकांत हेमगेल्या मालकीच्या या दुकानाची खिडकी मोडून चोरी करतानाचे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. हळदीपूर ग्रामात आजूबाजूच्या गावात बऱ्याच दिसा फाटल्यान अशा प्रकारचे चोरी झाले दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यात. सगळ्या कडेन हो एकच चोर उरू शकता असो अंदाज असून घटनास्थळार होन्नावर पोलीस येऊन परीक्षण करून पुढील तपास करतात असे प्रसार माध्यमांक कळयला. कारवारच्या बाळणीत कार, बायक आणि बसाक अपघात जावन एक मृत कारवार. कारवार तालुक्याच्या बाळणी हिंगा 22 डिसेंबराक सकाळी कार आणि बायकाचो अपघात जावन बायक चालक सत्यम गोविंद नाईक या तरुणाले जाग्यारच मरण जाल्ली घटना घडली. सत्यम हो आपल्या बायकाचेर 4 वर्साच्या आणि 2.5 वर्साच्या 2 विद्यार्थ्याक आणि त्या विद्यार्थ्याला आईक घेऊन गोटेगळे वयताना कदरा बाजूच्यान एक कार हळगा अर्धांगवायू आस्पत्रेत येताना कार आणि बायकाची धडक जावन त्या वेगात बायक चालक वयर होऊन फाटल्यान येवच्या बिजापूर बसाच्या चाकापंदात शिरकलो आणि बायकार आशिल्ले 3 जण रस्त्या बाजूच्या गटारात पडले. घटनास्थळार कदरा पोलीस येऊन हरसाहस करून जेसीबीच्या सहाय्यान मृतदेह भायर काढून जिल्हा आस्पत्रेत धाडलो. त्या 3 जखमीक जिल्हा आस्पत्रेत एमर्जन्सी वार्डात दाखल केला. या प्रकरणाची नोंद कदरा पोलीस ठाण्यात झाला. पुढील तपास पोलीस करते असतात असे प्रसार माध्यमांक कळयला. या अपघातात कोणाली चूक आणि कसो अपघात घडलो हे पोलिसाल्या तपासानंतरच कळू जाय. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.